आपल्या घरामधील आलं किंवा अद्रक, एक लिंबू आणि हळद याचा सांगितलेल्या पद्धतीने वापर करा। कसलीही सर्दी तुम्हाला झालेली असेल, खोकला झालेला असेल, छातीमध्ये कफ झालेला असेल आणि लहान असेल किंवा मोठ्या व्यक्तीला झालेला असेल तर तो पूर्णपणे निघून जातो। सर्दी किंवा खोकला हा इतर रोगाच्या मानाने वारंवार होणारा आजार आहे। साधारणतः वर्षातून 3 ते 4 वेळा तरी सर्दी आणि खोकला हा होत असतो। विषाणूच्या संसर्गामुळे सर्दी होते। शारीरिक स्थिती किंवा कोंदट वातावरण जर असेल तर सर्दी होत असते। त्याचबरोबर अशक्तपणा असेल, ॲलर्जी असेल, थंडी किंवा जागरण असेल, मानसिक अस्वस्थता असेल, थकवा असेल किंवा अचानक वातावरण बदल झालं, धूळ असेल, यामुळे सुद्धा आपल्याला सर्दी होते। हे जरी कारण असले तरी आणखी याचे एक कारण म्हणजे अयोग्य आहारामुळे शरीरात साचणारे जे विषारी पदार्थ आहेत, जे पिष्टमय पदार्थ आहेत, प्रथिन आहेत किंवा इतर आम्लता वाढवणारे जे घटक आहेत त्यामुळे सुद्धा आपल्याला सर्दी होते। आणि शरीरातील हे विषारी पदार्थ बाहेर टाकण्याचा जो मार्ग असतो शरीराचा तो असतो सर्दी। शरीरातील ज्या प्रमाणात विषारी पदार्थ साठलेले असतील त्यावर सर्दीचा कालावधी हा अवलंबून असतो। जास्त विषारी पदार्थ जर तुमच्या शरीरात साठले असतील तर सर्दी ही थोडीशी जास्त दिवस टिकते। आणि सर्दीवर उपचार करण्यासाठी जे आपण गोळ्या औषधं घेतो त्याच्यामध्ये ॲस्पिरिन आणि कोडिलिन नावाची जी औषधं असतात ती सर्दी आपली तात्पुरती दाबतात। कालांतराने जी सर्दी असते ती पुन्हा त्याचं तीव्र रूप धारण करते। म्हणून आपल्याला आयुर्वेदिक उपाय करणं अत्यंत महत्त्वाचं असतं। आणि जर तुम्ही हा सांगितलेला आयुर्वेदिक उपाय केला तर सर्दी जी आहे ती तुमची 1 ते 2 वेळा जर तुम्ही हे उपाय केला 1-2 दिवस तर तुमची सर्दी ही पूर्णपणे निघून जाते। त्याचबरोबर विषारी पदार्थ शरीरातले बाहेर निघून जातात, कफ छातीमधला पूर्णपणे निघून जातो आणि म्हणून तुमची सर्दीची समस्या ही निघून जाते। यासाठी फक्त 3 पदार्थ लागतात। एक लागतं आलं। आलं तुम्हाला माहिती आहे सर्दी खोकल्यासाठी अत्यंत महत्त्वाची औषधी आहे। तर एक आल्याच्या तुकड्याचे बारकाले काप करून घ्यायचे, आपल्याला खाण्याजोगे आपल्याला त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। हे जे आल्याचे किंवा अद्रकीचे जे तुकडे आपण करून घेतलेले छोटे छोटे, हे काय करायचे, एक लिंबू आपल्याला कापायचे आणि त्या लिंबाच्या रसामध्ये आपल्याला हे आल्याचे तुकडे भिजत घालायचे 5 मिनिटं। लिंबू तुम्हाला माहिती आहे ॲलर्जी प्रतिबंधक असणारा घटक आहे। त्याचबरोबर सर्दीसाठी उत्तम औषधी आहे। तुमच्या शरीरामधील व्हायरल इन्फेक्शन मारण्यासाठी सुद्धा लिंबू हे अत्यंत महत्त्वाचं आहे। त्या 5 मिनिटं त्याच्यामध्ये भिजत घालायचे। त्यानंतर त्याच्यामधून हे आल्याचे तुकडे, अद्रकीचे तुकडे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि तव्यावर आपल्याला गरम करायला टाकायचे आहेत। हे गरम करत असताना किंवा हे भाजून घेत असताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची। हळद ही अत्यंत महत्त्वाची आहे। हळद ही अँटी इन्फ्लेमेटरी आहे। त्याचबरोबर याच्यामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म असतात, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात आणि हे आपण भाजून घेणार आहे। आल्याच्या किंवा अद्रकीच्या तुकड्याबरोबर याला भाजून घेणार आहेत। त्याच्यावर टाकायचे चांगल्या रीतीनं हे जे मिश्रण आहे किंवा हे आल्याचे जे तुकडे आहेत ते चांगले कोरडे पडेपर्यंत, त्याला चांगला कडकपणा येईपर्यंत याला चांगल्या रीतीनं भाजून घ्यायचं आहे। भाजून घेतल्यानंतर हे खाली आपल्याला उतरून घ्यायचं आहे तुकडे। दिवसभरामधून आपल्याला 3 ते 4 तुकडे, जास्त घेतलं तरी काही हरकत नाही, 3 ते 4 तुकडे आपल्याला चगळून खायचे आहेत। सर्दी तुमची पूर्णपणे निघून जाते। घशामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल, घशामध्ये तळतळ करत असेल, पूर्णपणे बंद होतं। छातीमधला कफ याने पूर्णपणे जळून जातो या तिन्हीच्या एकत्रित गुणधर्मामुळे। करून बघा, लहान असेल मोठा असेल सर्वांना करता येणारा उपाय आहे। साधारणतः 2 ते 3 दिवस तुम्ही असं केलं की तुमची सर्दी ही पूर्णपणे निघून जाते। शरीरातील विषारी पदार्थ बाहेर फेकले जातात आणि त्यामुळं तुम्हाला वारंवार पुन्हा सर्दी होण्याची जी समस्या आहे ती निर्माण होत नाही। म्हणून ॲस्पिरिन किंवा कोडिलिन नावाची जी सर्दीवरची औषधं असतात ती घेण्याच्या आधी किंवा सर्दीवरची कोणतीही गोळी घेण्याच्या आधी तुम्ही हा घरगुती उपाय करून बघा। तुमची सर्दी आणि खोकल्याची समस्या मग लहान असेल मोठा असेल पूर्णपणे निघून जाईल। तर हा छोटा उपाय तुम्ही अवश्य करा। ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत अवश्य शेअर करा। धन्यवाद।